या नांदेड जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सहसंप्रमुख या पदाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो। पण एवढा मोठा शिवसैनिकांचा उत्साह एवढा मोठा शिवसैनिकांचा जनसमुदाय पाहिल्यानंतर खूप मला आनंद झाला आणि पुनः एकदा नांदेड जिल्ह्यातील शिवसेना एवढ्या ताकदीने आत्मविश्वासपूर्ण कामाला लागेल। पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचं आगमन नांदेड येथे 27 तारखेला होणार आहे। इथून ते हिंगोलीला जाणार आणि हिंगोली इथे संध्याकाळी 3 वाजता महासभा होणार आहे। एक जबरदस्त मराठवाड्याच्या इतिहासाला साजेशी अशी महासभा हिंगोलीच्या रामलीला मैदानामध्ये होईल। आदित्य ठाकरे नाशिक दौऱ्यावर होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की नाशिक जिल्हा हा कुणाचा बालेकिल्ला नाही, यावरती छगन भुजबळांनी वक्तव्य केलं की हा माझाच बालेकिल्ला आहे। येत्या काही निवडणुकांमध्ये दिसून येईल की नाशिक जिल्हा हा सुद्धा निष्ठावंतांचा जिल्हा आहे, बेईमान आणि गद्दार लोकांचा नाही। छगन भुजबळ यांनी सावित्रीबाई ज्या आपल्या देवी आहेत त्यांच्यावर आणि त्याचप्रकारे ब्राह्मण समाजावर एक टीका केलेली, यांच्या मुलांची नावं शिवाजी आणि संभाजी नसतात। मला काय समजत नाही, मागच्या काही दिवसापासून काही व्यक्तींना समाजावर खूप विकृत टीका करण्याची जी विकृती जडलेली आहे त्याच्यातूनच यापूर्वीचे भिडे असतील किंवा आता छगन भुजबळ असतील, त्यामुळे समाजामध्ये विद्रोह निर्माण करायचा, समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं करायचं आणि त्याच्यामध्ये आपला राजकीय शंडू कंठ शोषून घ्यायचा अशा पद्धतीची त्यांची भावना दिसते। कार्यकर्त्यांना बोलताना आपण म्हणालो की येत्या 16 आमदारांचं जे निलंबन चांगलं तलवार आहे, जर ते निकाल लागला तर त्यांना गोदावरी गद्दारीला मी कुठल्या त्या कार्यकर्त्यांना गोदावरीत नाही म्हटलंय, त्या अपात्रतेचा निकाल नक्की लागेल आणि या गद्दारी या शब्दाचा विसर्जन गोदावरीमध्ये नक्की होणार आहे। काही दिवसातर्फे शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवला जातोय पण प्रत्यक्षात नागरिकांपर्यंत पोहोचत नाही, काय सांगायला? खरं बकवासगिरी आहे ती, केवळ आणि केवळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्रिमंडळातील मंत्री यांचं शासनाच्या खर्चातून छबी लोकांसमोर आणायचा केविलवाना प्रयत्न चालतोय पण लोक खूप वैतागलेले आहेत त्याचा शासन करताना। नांदेडमध्ये पीक विम्याचं एक गाव आहे उस्मान नगर मधून, तिथे 416 जणांचा पीक विमा हा परस्पर भरल्या गेलेला आहे, त्यांनी कलेक्टरकडे तक्रारी दाखल केल्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल सुद्धा अजून झालेले नाही। बघा, पीक विम्याच्या नावाखाली महाराष्ट्र सरकार पीक कंपन्यांचं भलं करायला निघालेलं आहे, त्यांच्या तुंबड्या भरतायत, त्याच्यात शेतकऱ्यांचं काही नाही आहे।